Hello friends, welcome to my YouTube channel DHAWARE'S Physics. In this video, we are going to study different types of accelerations in circular motions. मला तुला चांगलं माहिती acceleration काय? It is the rate of change of velocity. It means that change in velocity produces the acceleration. आणि मला तुला हे सुद्धा चांगलं माहिती velocity is a vector quantity. जर velocity vector quantity असेल तर we can change this velocity in two ways. कोणते कोणते? We can change the velocity either by changing its magnitude or by changing its direction or by changing both magnitude and direction simultaneously. मग हेच कारण आहे की सर्क्युलर मोशन मध्ये velocity ची magnitude चेंज होईल का डायरेक्शन चेंज होईल का दोन्ही एकदा चेंज होईल या कंडिशन वर डिफरंट टाइप्स ऑफ एक्सेलरेशन्स सर्क्युलर मोशन मध्ये असतात. आता तुम्ही म्हणताल किती एक्सेलरेशन्स आहेत सर? बाळांनो नोट करून ठेवा. सर्क्युलर मोशन मध्ये आपल्याला चार प्रकारे एक्सेलरेशन काढायला होतात. कोणते? सध्याला त्यांची लिस्ट बघू की कोणता एक्सेलरेशन का प्रोड्यूस होते. तुम्हाला काय करायचंय याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे आणि प्रत्येक एक्सेलरेशन आणि त्याचा कॉज तुम्हाला चांगलं लक्षात ठेवायचंय की कोणता एक्सेलरेशन का प्रोड्यूस होते. बघा आपण एक एक लिस्ट बघू की अँगुलर एक्सेलरेशन ही आपली पहिली टाइप आहे बाळांनो. कसं डिनोट करायचंय? अल्फा बारनं. का प्रोड्यूस होते? इट इज प्रोड्यूस्ड ड्यू टू चेंज इन अँगुलर वेलोसिटी. बघा दुसरं जे एक्सेलरेशन आहे टँजेन्शियल एक्सेलरेशन आहे. कसं डिनोट करायचंय? एटी बारनं. हे का प्रोड्यूस होते? इट इज प्रोड्यूस्ड ड्यू टू चेंज इन मॅग्निट्यूड ऑफ लिनियर वेलोसिटी. थर्ड टाइपचं जे एक्सेलरेशन आहे ते सेंट्रिपेटल एक्सेलरेशन और इट इज आल्सो नोन एज द रेडियल एक्सेलरेशन. इट इज डिनोटेड बाय एसी बार और एआर बार. हे का प्रोड्यूस होते? इट इज प्रोड्यूस्ड ड्यू टू चेंज इन डायरेक्शन ऑफ लिनियर वेलोसिटी. बघा मॅग्निट्यूड चेंज झाली व्ही बारची की टँजेन्शियल, डायरेक्शन चेंज झाली की असते सेंट्रिपेटल आणि चौथं जे एक्सेलरेशन आहे ते नेट एक्सेलरेशन आहे. याच्या नावातच याचा अर्थ आहे इट इज द रिझल्टंट ऑफ टँजेन्शियल अँड सेंट्रिपेटल एक्सेलरेशन. मग हे तुम्हाला कळालं का प्रोड्यूस होत असेल? इट इज प्रोड्यूस्ड ड्यू चेंज इन बोथ मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. या केस मध्ये सायमल्टेनियसली वेलोसिटीचे दोन्ही चेंज होईल. कोणते? मॅग्निट्यूड पण डायरेक्शन पण. मग त्याला नेट एक्सेलरेशन म्हणायचं. असे बाळांनो आपल्याला चार टाइप्सचे एक्सेलरेशन सर्क्युलर मोशन मध्ये स्टडी करायचे. म्हणून मी पुन्हा तुम्हाला सांगतो याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. हे सर्व नोट करा की किती प्रकारचे एक्सेलरेशन आहे आणि त्यांचं कारण काय आहे. आलं लक्षात? आता आपल्याला वन बाय वन प्रत्येक एक्सेलरेशन डिटेल मध्ये स्टडी करायचंय. पहिल्यांदा बघू आपण अँगुलर एक्सेलरेशन. चला तर बाळांनो आता आपल्याला काढायचंय की अँगुलर एक्सेलरेशन कसं असते सर्क्युलर मोशन मध्ये. बघा आता हे अँगुलर एक्सेलरेशन काढत असताना बाळांनो आपल्याला लिनियर एक्सेलरेशनची हेल्प घ्यायची. पहिल्यांदा तर लक्षात ठेवा अँगुलर एक्सेलरेशन इज डिनोटेड बाय अल्फा बार. आताच मी तुम्हाला काय सांगितलं? अँगुलर एक्सेलरेशन काढताना नवीन काही काम करायचं नाही. लिनियर एक्सेलरेशनलाच आपल्याला इथे यूज करायचंय. आठवण लिनियर एक्सेलरेशनला आपण असं लिहितो a बार इज इक्वल टू dv बार अपॉन dt. याच्यातल्या v बारला असं वाचतो आपण लिनियर वेलोसिटी. मग कसं डिफाइन करतो याला? हे का असं रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड लिनियर एक्सेलरेशन. तो फॉर्म्युला आता इथं कॉपी करून घ्यायचा आहे. बघा कसा बघा a बारच्या ठिकाणी आला अल्फा बार d बाय dt ऍज इट इज असेल. फक्त v बार तिथं जी लिनियर वेलोसिटी होती त्या ठिकाणी सर्क्युलर मोशन मध्ये अँगुलर वेलोसिटी येईल म्हणजे काय? ओमेगा बार येईल. मग बघा आता मी कशी डेफिनेशन तयार करायची. काय झालं? रेट ऑफ चेंज ऑफ अँगुलर वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड अँगुलर एक्सेलरेशन. मग आता अँगुलर एक्सेलरेशन काय तुम्हाला ते कळलं. मग राहिला प्रश्न काय आता याच्या युनिटचा. बघा युनिट काय असेल? ह्या ओमेगाचं रेडियन पर सेकंद पुन्हा टाइमचं सेकंद म्हणजे एकंदरीत त्याचं युनिट रेडियन पर सेकंद स्क्वेअर झाले. पुन्हा प्रश्न आहे परत काय? डायमेन्शन्स. त्याचे डायमेन्शन्स कसे काढायचे? तर बघा या युनिट वरून आपण डायमेन्शन L0 M0 T⁻⁻² असं लिहिता येईल. याचे डायमेन्शन्स झाले. मग तुम्हाला कळालं अँगुलर एक्सेलरेशन का असते. काय? रेट ऑफ चेंज ऑफ अँगुलर वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड अँगुलर एक्सेलरेशन झालं. आता मग बाळांनो अँगुलर वेलोसिटीचं लेक्चर आठवा थोडंसं. अँगुलर वेलोसिटी काढताना आपण बघितलं की अँगुलर वेलोसिटीवर दोन प्रकारे प्रॉब्लेम विचारत होते. एक ऍव्हरेज अँगुलर वेलोसिटी काढा, दुसरी इन्स्टंटेनियस अँगुलर वेलोसिटी. सेम वे ना आता अँगुलर एक्सेलरेशनला सुद्धा तसंच विचारतील मित्रांनो. ह्याच्या आपल्याला म्हणून टाइप्स कळायला पाहिजेत की
अँग्युलर ऍक्सलरेशनवर किती प्रकारे प्रॉब्लेम तयार होऊ शकतो बघा. पहिलं कोणतं काढायला होऊ शकते तुम्हाला, ऍव्हरेज ऍक्सलरेशन म्हणजे ऍव्हरेज अँग्युलर ऍक्सलरेशन ही एक प्रकार झाला, म्हणजे पहिली टाईप झाली अँग्युलर ऍक्सलरेशनची. आणि दुसरी झाली कोणती, इन्स्टंटेनियस. लक्षात घ्यायचं, इन्स्टंटेनियस मीन्स काय, विच ऑकर ड्युरिंग व्हेरी शॉर्ट टाइम इंटरव्हल, त्याला इन्स्टंटेनियस असं म्हणायचं. तर असे हे दोन प्रकारे ऍक्सलरेशन आपल्याला काढायला होतात. मग तुम्हाला आठवतच असतील हे कसे फॉर्म्युले तयार करायचे, आठवत नसेल तर सर्क्युलर मोशन लेक्चर नंबर 3 बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला हा सर्व भाग बघायला भेटेल. मग बघा तिथे काय लिहितो आपण, ऍव्हरेज व्हॅल्यू ऑफ ऍक्सलरेशन काढताना कशी काढतो आपण, तर डेल्टा ओमेगा डिवाइडेड बाय डेल्टा टी. म्हणजे काय, याला कसं वाचणार, चेंज इन अँग्युलर वेलोसिटी. याला कसं वाचणार, टाइम रिक्वायर्ड फॉर द चेंज. मग अल्फा ऍव्हरेज अँग्युलर ऍक्सलरेशन काय झाला, रेशो झाला कुणाचा, चेंज इन अँग्युलर वेलोसिटी टू द टाइम रिक्वायर्ड फॉर द चेंज इज कॉल्ड ऍव्हरेज अँग्युलर ऍक्सलरेशन. आणि प्रॉब्लेम सोडवताना बाळांनो चेंज इन ओमेगा कसा काढतो, ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 अपॉन t2 मायनस t1. इथं ओमेगा 2 म्हणजे काय, अँग्युलर वेलोसिटी ऍट टाइम t2. ओमेगा 1 मीन्स काय, अँग्युलर वेलोसिटी ऍट टाइम t1. हे झालं ऍव्हरेज अँग्युलर ऍक्सलरेशन. आता इन्स्टंटेनियस कसं काढलं होतं आठवा, अल्फा INS. त्याला काय करतो आपण इथं, फक्त ही लिमिटिंग केस असते. कशी, लिमिट डेल्टा t टेंड्स टू 0. दिस टाइम इंटरवल इज एक्स्ट्रीमली स्मॉल. एक्स्ट्रीमली स्मॉल मीन्स काय, टेंड्स टू 0. आणि इथं आपण कुणाचं लिमिट घेतो, तर ऍव्हरेज अँग्युलर ऍक्सलरेशनचं, डेल्टा ओमेगा बार अपॉन डेल्टा टी. मग हे असं घेतलं. आणि आपण त्या लेक्चर नंबर 2 सर्क्युलर मोशन मध्ये पाहिलं, तर काय, इन्स्टंटेनियस अँग्युलर ऍक्सलरेशन इज, याला आपण d ओमेगा बार अपॉन dt घेऊ शकतो. ह्या इक्वेशन वर काय सांगितलं, अँग्युलर वेलोसिटीचा डेरिव्हेटिव्ह आपण घेतला की वी विल गेट द इन्स्टंटेनियस अँग्युलर ऍक्सलरेशन. आणि बघा डिफरन्स इन वेलोसिटी अपॉन डिफरन्स इन टाइम घेतला तर ऍव्हरेज अँग्युलर ऍक्सलरेशन आपल्याला मिळते. तर अशा ऍक्सलरेशनच्या दोन टाइप, दोन प्रकारे ऍक्सलरेशन आपल्याला विचारू शकते, लक्षात असू द्यायचं. मग बघा आता आपल्याला कळालं अँग्युलर ऍक्सलरेशन काय आहे, रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम आहे. आपल्याला कळालं त्याचं युनिट असते रेडियन पर सेकंद. डायमेन्शन्स होते L0 M0 t-2. आणि पुन्हा पाहिलं दोन प्रकारे विचारतात, ऍव्हरेज आणि इन्स्टंटेनियस. आता आपल्याला आणखीन एक कळालं, हा अल्फा जो आहे ही कसली क्वांटिटी, वेक्टर क्वांटिटी. बघा वेक्टर म्हटलं की कुणाचा प्रश्न आला, डायरेक्शनचा. परत तुम्हाला आठवत असेल अँग्युलर डिस्प्लेसमेंट आणि अँग्युलर वेलोसिटी साठी त्याची डायरेक्शन काढायला आपण काय यूज केलता, राईट हँड थंब रूल. राईट हँड थंब रूल काय सांगते, फिंगर्स कर्ल करायचे आणि थंब स्ट्रेच करायचा. हा ऍक्सिस ऑफ रोटेशन आहे, आपण ऑलरेडी यूज केलाय सर्क्युलर मोशन लेक्चर नंबर 2 आणि 3 बघा, त्याच्यात तुम्हाला राईट हँड थंब रूल आपण डिटेल घेतलाय. मग आता काय, अल्फा वेक्टर क्वांटिटी, त्याच्या डायरेक्शन साठी काय यूज करणार, तर आपण आताशी सांगितल्याप्रमाणे काय, राईट हँड थंब रूल. त्याच्यासाठी आपण राईट हँड थंब रूल यूज करणार. आणि या थंब रूल नुसार डायरेक्शन काढल्या. इमॅजिन करा, particle is performing circular motion in anti-clockwise direction. Anti-clockwise direction म्हणजे काय, पार्टिकल असा फिरणार आहे का, हे हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये असा फिरायला, म्हणजे आपण बोट असे गुंडाळणार. मग बघा अँटी क्लॉकवाईज जर असेल तर अँग्युलर डिस्प्लेसमेंट वर चाललं, अँग्युलर वेलोसिटी वर चालणार आणि ऍक्सलरेशन सुद्धा वरच असणार. म्हणून बघा अँटी क्लॉकवाईज ची केस मी इथं पहिल्यांदा ड्रॉ करायला. अँटी क्लॉकवाईज न हा ऍक्सिस ऑफ रोटेशन असेल, पार्टिकल इज परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. मग आपण लेक्चर नंबर 2 आणि 3 मध्ये बघितलेलं आहे की बघा हा जो ऍक्सिस ऑफ रोटेशन आहे याच्या अपवर्ड डायरेक्शनला डेल्टा थीटा, तिकडच ओमेगा बार आणि परत त्याच डायरेक्शन काय असणार आहे, तर अल्फा बार असणार आहे. लेकरांनो लक्षात घ्यायचं, बरोबर. आता हे झाली अँटी क्लॉकवाईज. आता आपण क्लॉकवाईज ची एक केस पाहूया. बघायचे क्लॉकवाईज डायरेक्शन पार्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करायला हा ऍक्सिस ऑफ रोटेशन आहे. मग पार्टिकल कसा आता या टाइप न फिरायला, आपण असे बोट गुंडाळणार, अंगठा खाली चालला म्हणजे खालच्या डायरेक्शन कोण कोण होते, डेल्टा थीटा बार, त्याच डायरेक्शन ओमेगा बार आणि त्याच डायरेक्शन काय असेल, अल्फा बार असेल. तर अशा प्रकारे बाळांनो अँग्युलर ऍक्सलरेशन ची डायरेक्शन काढायला वी हॅव यूज्ड द काय यूज केला, राईट हँड थंब रूल यूज केला.
मग तुम्हाला कळालं अँग्युलर instantaneous angular acceleration is a vector quantity and its direction is given by right hand thumb rule. आता एक नोट लक्षात ठेवायची लेकरांनी, एक एक्सेप्शन आहे अँग्युलर ऍक्सेलरेशन साठी एक अपवाद असतो. कसा बघा, आता आपण इथं काय पाहिलं, अल्फाची ओमेगाची डायरेक्शन सेम आहे, पण बाळांनो हे फक्त त्याच केस मध्ये होतं जिथं ओमेगा इन्क्रीजिंग आहे. ओमेगा इन्क्रीजिंग म्हणजे काय, कोणती केस असायला पाहिजे बघा, पहिले केस पाहिला आपण, ओमेगा इन्क्रीजिंग जर असला याचा अर्थ काय बघा, ओमेगा इन्क्रीजिंग मीन्स काय, ओमेगा 2 इज ग्रेटर दॅन ओमेगा 1, बरोबर. मग आपण आता जो फॉर्म्युला पाहिला होता पहा, मी इथं लिहून ठेवायला लागलोय, ऍव्हरेज ह्याचा ऍक्सेलरेशनचा काय, अल्फा ऍव्हरेज इज इक्वल टू ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 अपॉन t2 मायनस t1. हा जो डिफरन्स आहे बाळांनो, ओमेगा 2 इज ग्रेटर दॅन ओमेगा 1 असेल तर हा डिफरन्स पॉझिटिव्ह येतो. मग त्यावेळेस फक्त ही केस लागू होते, कोणती, की जी डेल्टा थीटाची डायरेक्शन आहे तीच ओमेगाची आणि तीच अल्फाची. पण ही ओमेगा इन्क्रीजिंगच्या बाबतीत फक्त असं लागू होईल, म्हणजे काय, अल्फा अँड कोण दुसरा ओमेगा हॅव द सेम डायरेक्शन्स. पण दुसरी एक केस आहे लेकरांनो, कोणती, ओमेगा डिक्रीजिंग. ओमेगा डिक्रीजिंग ची केस कशी बघा, काय असेल, अल्फा अँड ओमेगा आर कशा असायला पाहिजे, अपोजिट इन डायरेक्शन. असं का होतं बाळांनो बघा, जर का काय असेल याच्यामध्ये, ओमेगा डिक्रीजिंग म्हणजे काय, ओमेगा 2 इज लेस दॅन ओमेगा 1, अँग्युलर वेलोसिटी कमी कमी होत चालली. आता या केस मध्ये मात्र हा डिफरन्स निगेटिव्ह येईल, आणि मग त्या केस मध्ये काय काय होतं दरवेळेस, तर बघा ज्या डायरेक्शन समजा हे अँटी क्लॉकवाईज आहे, मग काय झालं याच्यामध्ये, डेल्टा थीटा इकडे असेल, अँग्युलर वेलोसिटी अपवर्ड डायरेक्शनला, मात्र ऍक्सेलरेशन इज इन डाऊनवर्ड डायरेक्शन. असं वय लक्षात घ्यायचं. म्हणजे ओमेगा अँड अल्फा आर अपोजिट इन डायरेक्शन. त्याच्या अपोजिट लागू होईल बाळांनो कशाला, क्लॉकवाईजला. क्लॉकवाईज असेल तर डाऊनवर्ड डायरेक्शन डेल्टा थीटा बार, डाऊनवर्ड डायरेक्शन ओमेगा बार, आणि अपवर्ड डायरेक्शनला असेल अल्फा बार. मग काय तुमच्या लक्षात आली का केस, बघा ओमेगा इन्क्रीजिंग असेल तर अल्फा आणि ओमेगाची डायरेक्शन सेम आहे, म्हणजे याला म्हणायचं अल्फा आणि ओमेगाची डायरेक्शन सेम आहे. आणि जर ओमेगा डिक्रीजिंग असेल तर मात्र काय असते, अल्फा अँड ओमेगा बार आर अपोजिट इन डायरेक्शन. मग हे एवढं एक्सेप्शन आहे, ही नोट तुम्ही लक्षात ठेवा. आणि बघा लक्षात असू द्या, ओमेगा आणि अल्फा अपोजिट इन डायरेक्शन कधी असतात, कधी असतात, जर का ओमेगा गोज ऑन डिक्रीजिंग, आणि इन्क्रीजिंग होत असेल मग मात्र असेल अल्फा आणि ओमेगाची डायरेक्शन कशी असेल, सेम असेल बाळांनो. ठीक आहे. सो दिस इज ऑल अबाउट द अँग्युलर ऍक्सेलरेशन. बघा बाळांनो, आता आपण एक अँग्युलर ऍक्सेलरेशन वरचा प्रॉब्लेम बघू की कसा विचारू शकतात ते. काय प्रॉब्लेम आहे हा, अँग्युलर वेलोसिटी ऑफ पार्टिकल व्हॅरीज विथ टाइम t ॲज, बघा ही अँग्युलर वेलोसिटी दिली एवढे रेडियन पर सेकंद. काय म्हणते ते, व्हॉट विल बी द अँग्युलर ऍक्सेलरेशन ऑफ पार्टिकल ॲट टाइम t इज इक्वल टू 2 सेकंद, आणि नंतर म्हणते इन टाइम t इज इक्वल टू 2 सेकंद. मग बघा बाळांनो, अँग्युलर वेलोसिटीच्या प्रॉब्लेम मध्ये आपण पाहिलं होतं, ॲट म्हटलं की इन्स्टंटेनियस घ्यायचं, आणि इन म्हटलं की ऍव्हरेज काढायचं असते. तर चला आपल्याला काय काढायचंय, या पहिल्या केस मध्ये आपल्याला काढायचंय टू फाइंड. काय फाइंड करायचं आपल्याला ह्याच्यामध्ये, अल्फा इज इक्वल टू हाऊ मच, कधी, तर ॲट t इज इक्वल टू 2 सेकंद असताना, ॲट t इज इक्वल टू 2 सेकंदला काढायचंय, म्हणजेच आपल्याला इन्स्टंटेनियस काढायचंय. म्हणून आपण अल्फा इन्स्टंटेनियस इज इक्वल टू काय काढतो, डी ओमेगा अपॉन डी टी. बघा इथं डी ओमेगा किती दिलेला, किती होता हा, डी बाय डी टी ऑफ काय तिथं 2t² + 1 असा आला. मग चला आता त्याचा डेरिव्हेटिव्ह बघा, त्या 2t² + 1 चा किती येईल, हे जी 2 पॉवर आहे ते समोर येईल, 2 × 2 4, आणि t ची पॉवर 1 न कमी होईल, 2 - 1 म्हणजे किती होईल 1, आणि प्लस 1 कॉन्स्टंट आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 झाला, म्हणजे हे किती आले, इट इज इक्वल टू 4t. मग आता परत काय म्हणणार आपण, ॲट t इज इक्वल टू 2 सेकंद, काय लिहिता येईल, ॲट t इज इक्वल टू 2 सेकंद, अल्फा इन्स्टंटेनियस इज इक्वल टू 4 × 2, सो इट इज 8. इट्स युनिट इज काय, रेडियन पर सेकंद स्क्वेअर. हे झाले ॲट टाइम t इज इक्वल टू 2 सेकंद. मग बघा ॲट टाइम म्हटलं की काय घ्या, इन्स्टंटेनियस घ्या. आता इकडे येऊ आपण, इन टाइम t इज इक्वल टू 2 सेकंद, म्हणजे काय बघा आता इथं टू फाइंड काय काढायचं आहे, अल्फा इक्वल टू हाऊ मच इन टाइम t इज इक्वल टू
2 सेकंद असं काढायचं आहे. मग आता इथे काय करणार आपण ऍव्हरेज काढणार. अल्फा ऍव्हरेज इज इक्वल टू ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 अपॉन T2 मायनस T1. बघा आता ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 कसा काढायचा आहे मी इथं पुढे काढून देतो. ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 कसा. ओमेगा 2 काढत असताना ह्या टी च्या ठिकाणी किती पुट करायचे 2 सेकंद आणि ओमेगा 1 काढताना टी च्या ठिकाणी 0 करा. म्हणजे टाइम इंटरवल किती 0 to 2 सेकंद आहे. म्हणून बघा मी ओमेगा 2 काढायला कसा काढतो. ओमेगा 2 काढताना हे 2 ॲज इट इज टी म्हणजे 2 चा स्क्वेअर प्लस 1 मायनस ओमेगा 1 साठी टी च्या ठिकाणी 0 पुट करायचं 2 into 0 स्क्वेअर प्लस 1 डिवाइडेड बाय टाइम इंटरवल किती 0 to 2 सेकंद मीन्स 2 minus 0 असं आलं. बघा मग तो अल्फा ॲव्हरेज कसा येईल हे 2 चा स्क्वेअर 4 into 2 8 प्लस 1 मायनस 8 प्लस 1 किती झाले हे 9 झाले आणि पलीकडे जे आहे ते त्या ब्रॅकेट मध्ये मायनस 1 ॲज इट इज डिवाइडेड बाय 2 minus 0 2 so it is 8 upon 2 so alpha average it is equal to 4 radian per second square. हे असे एक्सेलरेशन आलं किती इन टाइम t is equal to 2 सेकंद. तर बघा असं या टाइपचा प्रॉब्लेम असतो अँग्युलर एक्सेलरेशन वरती तो विचारता येतो आपल्याला लक्षात असू द्यायचं. मग इन्स्टंटेनियस म्हटलं की डेरिव्हेटिव्ह घ्या. ॲव्हरेज म्हटलं की डिफरन्स इन वेलोसिटी अपॉन डिफरन्स इन टाइम असं काढून टाका. ठीक आहे. बघा आता आपल्याला आणखी एक प्रॉब्लेम पाहायचा आहे ज्याच्यामध्ये की अँग्युलर एक्सेलरेशन काढायला लावले. कसं काढायला लावले अँग्युलर एक्सेलरेशन बघा काय म्हणते. अँग्युलर डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल व्हॅरीज विथ टाइम t. बघा काय दिलंय डिस्प्लेसमेंट किती इथे एवढे लक्षात घ्यायचे एवढे रेडियन. काय फरक दिसला लेकरांनो गेल्या ह्याच्यामध्ये आपल्याला अँग्युलर वेलोसिटी गिवन होती आता मात्र थीटा दिलाय. व्हॉट विल बी द अँग्युलर एक्सेलरेशन ऑफ पार्टिकल. परत तेच ऍट टाइम म्हणताय म्हणजे इन्स्टंटेनियस काढा आणि इन टाइम म्हणताय म्हणजे ऍव्हरेज काढा. पण अडचण काय याच्यात थीटा दिलाय आणि आपल्याला अल्फा काढायचा आहे. पण त्याच्यासाठी आपण थीटा पासून आधी ओमेगा काढून घेऊ. का ओमेगा कसा काढायचा बाळांनो आपल्याला माहिती आहे. ओमेगा कसा असतंय डी थीटा बाय डी टी. म्हणजे मी त्याला असं पुट करतो जसं डी बाय डी टी ऑफ थीटा म्हणजे किती बघा आता किती हे 4t स्क्वेअर प्लस 2t. चला याचा डेरिव्हेटिव्ह काढला 2 समोर आले 2 into 4 8t प्लस 2 into t याचा 2 डेरिव्हेटिव्ह असेल 8t प्लस 2 अशी अँग्युलर वेलोसिटी आली एवढे रेडियन पर सेकंड स्क्वेअर. आताशी आपल्याला अँग्युलर वेलोसिटी आली. मग आता परत मग सारखं काढू शकतो आपण काय एक नंबर आहे काय काढू आपण टू फाइंड अल्फा इक्वल टू हाऊ मच कधी ऍट t इज इक्वल टू 2 सेकंद. चला आता हे काढायला चला तर आपल्याला माहिती ऍट म्हणजे काय इन्स्टंटेनियस म्हणजे काय अल्फा इन्स्टंटेनियस इज इक्वल टू डी ओमेगा अपॉन dt. बघा हे d बाय dt ऑफ ओमेगा किती आला आपला इथं 8t प्लस 2 असा आला. म्हणजे याचा किती डेरिव्हेटिव्ह झाला 8t चा 8च झाला लक्षात घ्यायचं 8t प्लस 0 म्हणजे इथे किती आला अल्फा इन्स्टंटेनियस किती आला तर 8 रेडियन पर सेकंद स्क्वेअर एवढा आला लक्षात असू द्या. कारण टीच व्हॅनिश झाला याच्यातून म्हणून 8 ॲज इट इज आपण जशा तशी घेऊन टाकली. आता राहिला प्रश्न हा दुसरा घ्यायचा आपल्याला काय 2 नंबर काय टू फाइंड काय काढायचं आपल्याला टू फाइंड अल्फा इक्वल टू हाऊ मच इन टाइम t इज इक्वल टू 2 सेकंद. 2 सेकंद मधला काढायचा आहे. काय काढतो मग आपण अल्फा ॲव्हरेज काढतो जे की आता तुम्ही पुढे काढू शकता. अल्फा ॲव्हरेज कसा असते ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 अपॉन T2 मायनस T1. बघा ओमेगा 2 कसा काढायचा आहे या ओमेगा मध्ये t च्या ठिकाणी एकदा 2 पुट करा एकदा 0 पुट करा. ओमेगा 2 असा येईल इथे काय 8 into 2 plus 2 minus 8 into 0 plus 2 divided by 2 minus 0 किती आले 8 into 2 16 plus 2 18 minus 2 divided by 2 so 16 by 2 so it is 8 radian per second square. हा झाला ॲव्हरेज. बघा आता इथे दोन्ही व्हॅल्यू सेमच आल्या बरोबर कोणत्या इन्स्टंटेनियस पण तेच आला आणि ॲव्हरेज पण तेच आला. असं का झालं कारण आपल्याचा डेरिव्हेटिव्ह एकदा घेतला असता परत किती टी व्हॅनिश झालता याच्यामध्ये म्हणून असं झालं बघा दोन्हीच्या व्हॅल्यू सारख्या आल्या. हे इक्वेशन सांगायला लागलंय का इथं काय अल्फा इज टाइम इंडिपेंडेंट टाइमवर डिपेंड नाही म्हणजे ते कसं आहे कॉन्स्टंट आहे म्हणून दोन्ही ठिकाणी 8 8 अशी व्हॅल्यू आली.